Good morning to all of you students, parents and teachers into the High School Lohara digital class. To the last period, we study about the classification of element. Okay, and now we have to study a new chapter from science part 2. And the name of the chapter is the life process in living organism. Okay. Now, what is mean by living organism? Sajiv kunala mhanaycho. The living organism are the bodies, tasha vastu astat, which perform some important processes like respiration, like injection, like assimilation, like ejection, like reproduction, like have sensation, they grow in this manner. म्हणजे सजीव म्हणजे काय की त्याच्यामध्ये काही मूलभूत प्रक्रिया असल्या पाहिजे की ज्याच्यामध्ये तो अंतग्रहण म्हणजे त्याने अन्न खाल्लं पाहिजे बरोबर आहे त्यानंतर खाल्लेलं अन्न शरीराच्या बाहेर टाकलं पाहिजे किंवा शरीरामध्ये तयार झालेला काही टाकाऊ पदार्थ असतो तो शरीराच्या बाहेर टाकला पाहिजे त्याचप्रमाणे त्याने प्रजनन केलं पाहिजे दैट ऑल लाइफ प्रोसेसेस परफॉर्मिंग बॉडीज आर कॉल्ड लिविंग ऑर्गॅनिझम एंड इन टुडेज बीट वी हैव टू स्टडी अबाउट द इम्पॉर्टंट लाइफ प्रोसेस इज द रिप्रोडक्शन ओके आता आपण बघूया रिप्रोडक्शन मीन्स व्हाट एवरी ऑर्गॅनिझम हैव अ एबिलिटी टू प्रोड्यूस a new individual of same species and that process is called that is reproduction pratyek sajiv sata sarka dusra jiv nirman karto tyacha ya gundarmala apan kay mhanto prajanan mhanje kay mhanto reproduction as manat asto thik hai mo what are the important factors under the reproduction ya reproduction madhe kay mahatvacha goshti yayla pahije Into that, the first very important factor is that reproduction. Why reproduction is necessary? Why any living organism perform reproduction? That's a kind of uddesh ka astu. Tar lakshat ghya, that reproduction keeps that species alive, not organism. Lakshat ghya, tyachyamule tya sajivachi ji jat aste, hi tumchi kay rahate? कायम राहते एंड इट इज नॉट एक्सटिंक्शन म्हणजे ती नामशेषपणापासून किंवा नामशेष होत नाही म्हणजे जीवन प्रक्रियेमुळे म्हणजे रिप्रोडक्शन या जीवन प्रक्रियेमुळे तो सजीव किंवा त्या सजीवाची प्रजाती ही कायम राहते आणि ती नष्ट होण्यापासून वाचते ओके आफ्टर दैट द न्यू इम्पॉर्टंट इज दैट व्हाट इज द process under the reproduction the process under reproduction is the formation of dna copy okay manje dna chi prat nirman karna hi ya reproduction madhe mahatvacha bhag ahe ka karan aplya madhe je character je pude yet astat te konacha madhyamatun yetat ya dna cha madhyamatun yet astat okay tumhala tar kas kay samjun sanga baka kutryacha pilu he kutryasarkhat astat disrayla character कुत्र्याचं पिलू जन्मल्या किंवा मोठं झालं तर मी म्याव म्याव करत फिरत नाही का बरं कारण म्याव म्याव करणे कुणाची कॅरेक्टर आहे हे मांजराचं कॅटचं आहे डॉगचं काय करतं भाऊ भाऊ करतो कॅटचं म्याव म्याव करतो आलं का लक्षामध्ये मी काय म्हणत होती आता बघा नॅचरली ही जी मांजरं जी असतात ती उंदरासोबत खेळतात किंवा उंदराचं भक्षण करतात तेच डॉग तेवढा करत नाही मी काय म्हणतो कळालं का क्वचित एखादा असेल की जो ते करू शकतो किंवा तो करणार आहे लक्षात येतं का मी काय म्हणत होते मग या मांजराला कसं कळालं की आपलं उंदीर हेच भक्ष आहे किंवा उंदराला आपण खाल्लं पाहिजे का त्याच्याकडची जेनेटिक मटेरियल मधून माहिती आलेली आहे की उंदीर हा आपल्यासाठी खाद्य आहे लक्षात येतं का मी काय म्हणत होते माणसं उंदरं खातात का नाही मग त्याला कसं कळालं की आपण उंदीर खाऊ नये आपण भाजीभाकरच खावी तर त्याचं कारण आहे की आपल्याकडं येणारं जेनेटिक जे ट्रान्समिशन आहे ते असतं कशामध्ये डिऑक्सी रायबोज न्यूक्लिक ऍसिड म्हणून कळालं का म्हणून डीएनए ची कॉपी तयार करणं हे इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट
that former DNA copy is not exactly matched up, but it is a similar. Okay, manje ती जी तुमची DNA ची जी कॉपी निर्माण झाली रिप्रोडक्शन मध्ये कळलं का, ती तुमची करेक्ट मॅच होणार नसते, म्हणजे 100% मॅच होणार नसते, ती सिमिलर असते, म्हणजे जवळपास त्याच्यातले 90-95% हे कॅरेक्टर काय असतात तुमचे सिमिलर असतात, सिमिलर असतात आणि आयडेंटिकल मध्ये फरक बघा. मोठा भाऊ आणि छोटा भाऊ, मोठी बहीण आणि छोटी बहीण ही जनरली दिसायला कशी असतात, जवळपास त्यांचा तोंडवाळा वगैरे सारखा असतो. आपण बऱ्याचदा बघतो, आपण सहज म्हणतो की तुझी मोठी बहीण होती का, कारण ती तुझ्यासारखी दिसायची, म्हणजे ते सिमिलर आहेत पण एक्झॅक्ट सेम नसतात. ट्विन्स जे असतात ना ते जवळपास 99% कसे असतात, आयडेंटिकल असतात. ओके, आफ्टर दॅट व्हेन द कॉपी ऑफ DNA इज फॉर्मिंग ऍट दॅट टाइम देर आर स्मॉल चेंजेस. कळलं का, जेव्हा DNA ची कॉपी निर्माण होत असते तेव्हा त्याच्यामध्ये काही सूक्ष्म बदल घडून येत असतात. कळलं का, आता तुम्ही म्हणता सर सूक्ष्म बदल का घडून येतात, दॅट स्मॉल चेंजेस इन द फॉर्मेशन ऑफ कॉपी ऑफ DNA रिझल्ट ते पुढे काय करतात, एक रिझल्ट देतात कशाचा, टू फॉर्म अ न्यू स्पीसीज which have some variation and which are according to the environment. लक्षात घ्या, त्या DNA मध्ये जे काही स्मॉल चेंजेस होत असतात ते स्मॉल चेंजेस हे वातावरणाला अनुकूल करण्यासाठी होत असतात, म्हणजे तो सजीव त्या वातावरणामध्ये टिकला पाहिजे याच्यासाठी ते स्मॉल चेंजेस हे नॅचरली घडत असतात, ते आपण घडवू शकत नाही, ते नैसर्गिकरित्याच घडत असतात. म्हणून लक्षात घ्या, इथं आपण म्हणलंय व्हेरिएशन कीप्स दॅट इंडिव्हिज्युअल सस्टेनेबल, म्हणजे शाश्वत ठेवतात कशासाठी, फॉर न्यू व्हेरिएशन. ओके, म्हणजे नवनवीन जे व्हेरिएशन्स निर्माण झाले याच्यामुळं तो सजीव त्या बदलत्या वातावरणात सुद्धा स्वतःला काय करू शकतो, सस्टेनेबल ठेवू शकतो. ओके, आफ्टर दॅट वी हॅव टू स्टडी द टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. त्यानंतर आपण बघूयात हे रिप्रोडक्शन किती प्रकारचं असतं. देर आर टू टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन, वन इज कॉल्ड सेक्शुअल रिप्रोडक्शन अँड अनदर इज कॉल्ड असेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, नाव वी हॅव टू स्टडी इन डिटेल अबाउट द असेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, वॉट इज असेक्शुअल रिप्रोडक्शन, इट इज अ रिप्रोडक्शन विच ऑकर विदाउट युनियन ऑफ टू गॅमेट, म्हणजे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट या दोघांच्या युनियन शिवाय, म्हणजे हे दोघं एकत्र यायची गरज नाही, नुसता मेल गॅमेट असला तरी त्याचं रिप्रोडक्शन होतं ते असेक्शुअल, नुसता फिमेल जरी असला तरी होतं ते असेक्शुअल. ओके, मग याच्यामध्ये तुम्ही जर इन जनरल जर बघितला तर असेक्शुअल रिप्रोडक्शनची डेफिनेशन अशी होईल, इट इज अ रिप्रोडक्शन विच टेक्स प्लेस विदाउट युनियन ऑफ टू गॅमेट्स. डेफिनेशनमध्ये थोडाफार चेंज असू शकतो, वाक्यरचनेमध्ये फक्त बदल असेल, बाकी काय नाही. आता बघा, याच्यामध्ये समजा तुम्ही एखाद्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या घरी गेला आणि तुम्हाला तिथे एक छानसं गुलाबाचं रोप दिसलं आणि तुम्हाला असं वाटलं की अरे असलं गुलाबाचं रोप किंवा जे काय असेल ते आपल्या घरात पण असावं, तुम्ही काय करता, एक गुलाब आणि एक गुलाब असे दोन गुलाब आणता का सेपरेट, नाही तर एकाच गुलाबाची एक कांडी काढून आणता आणि तुमच्या घरामध्ये लावता, म्हणजे त्या ठिकाणी फक्त तुम्ही एकच गॅमेट वापरला. मग आता ते गुलाब मेल असेल किंवा फिमेल असेल, तुम्ही ते करून घरात आणून लावलंच ना, म्हणजे एकच गॅमेट सफिशियंट आहे की ज्याच्यामुळे पुढे रिप्रोडक्शन घडतं आणि तो प्रकार आहे तो कोणता, असेक्शुअल रिप्रोडक्शन. इन नाव नेक्स्ट इज द सेक्शुअल रिप्रोडक्शन, याच्या रिव्हर्स आहे, इट इज अ रिप्रोडक्शन which occurs by union of two gametes, or it is a reproduction which involve the union of two gametes, म्हणजे याच्यामध्ये एक कंपल्सरी मेल गॅमेट लागतो आणि दुसरा कंपल्सरी फिमेल गॅमेट हा लागतोच. सोपं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, आपल्या घरामध्ये हे असतंय
हौद वगैरे असतो ठीक आहे त्या हौदामध्ये काय करायचं एक एकच मासा कुठून तर पकडून आणायचा आणि तो हौदात सोडायचा ठीक आहे 15 दिवस बघा तो एकच मासा राहतो पुन्हा महिन्याने बघा तो एकच मासा राहतो म्हणजे त्या ठिकाणी एक माशापासून दोन होणे दोघापासून चार होणे ही प्रक्रिया झाली का नाही म्हणजे कम्युनिटी वाढली नाही म्हणजे रिप्रोडक्शन झालं नाही लक्षात आलं का कारण त्या ठिकाणी फक्त एकच गॅमेट आहे आणि त्या गॅमेटनं ते रिप्रोडक्शन झालं नाही कारण ते जे रिप्रोडक्शन होतं ते दोन गॅमेट शिवाय होऊ शकत नाही दॅट इज कॉल्ड सेक्शुअल रिप्रोडक्शन आता काय करायचं एक होता ना मासा दुसरा आणि एक मासा आणायचा पहिला समजा मेल असेल तर आता फिमेल घेऊन यायची फिमेल असेल तर आता मेल घेऊन यायचा आणि दोघाला त्या हौदात टाकायचं पुन्हा थोड्या दिवसांनी बघा तुम्ही महिना दोन महिन्याने बघा तुम्हाला तिथं कदाचित पहिले दोन होते पुन्हा चार दिसतील कदाचित दहा पण दिसतील म्हणजे अशा प्रकारे कम्युनिटी वाढली म्हणजे आता रिप्रोडक्शन झालं म्हणजे हे जे रिप्रोडक्शन झालं ते युनियन ऑफ टू गॅमेटनं झालं म्हणून त्याला काय म्हणायचं सेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणायचं लक्षात आलं का जनरली प्लॅन्समध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन असतं जनरली बोलतोय मी म्हणजे 100% नसतं अपवाद बरेच असतात आणि जे ॲनिमल्स असतात त्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन असतं आता आपण बघूया डिटेलमध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन हे कसं होतं काय होतं वगैरे वगैरे द फर्स्ट पॉइंट इज दॅट असेक्शुअल रिप्रोडक्शन कंटेन ओनली वन पॅरेंट मग तो मेल असू शकतो किंवा एकतर ती फिमेल असू शकते ओके अँड द सेल डिवाइड्स बाय मायटॉटिकली म्हणजे थोडक्यात काय ते असेक्शुअल मध्ये एकच गॅमेट आहे मेल नाही तर फिमेल त्याच्यापासून रिप्रोडक्शन झालं बरोबर आहे म्हणजे नवीन सेल्स तयार झाले सेल्स मध्ये जे रिप्रोडक्शन होतं ते दोन प्रकारचं असतं एक मियोसिस आणि एक मायटोसिस तर या ठिकाणी जे रिप्रोडक्शन झालं सेलचं म्हणतोय मी ते कोणत्या प्रकारचं होतं मायटॉटिकली म्हणजे मायटॉटिक सेल डिव्हिजनचा तो काय होता प्रकार होता ओके द डॉटर सेल्स आर जनरली आयडेंटिकल टू द पॅरेंट्स का कारण एकच गॅमेट आहे त्यामुळे तिथं व्हेरिएशन येणार नाही जर दोन गॅमेट असतील मेल आणि फिमेल पण ते ह्याच्यात नसल्यामुळे त्याचा विषय नाही जर दोन असते तर व्हेरिएशन काय झालं असतं आणखीन वाढलं असतं अलग लक्षामध्ये म्हणजे थोडक्यामध्ये काय तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो मी म्हणजे जरा लक्ष देण्यासाठी याचा इथं काय तेवढा संबंध नाही व्हेरिएशन कसं असतं बघा समजा तुम्ही तुमच्या घरामध्ये आज वांग्याची भाजी केली उद्या दुसरी कशाची तर पालकाची भाजी केली परवा दिवशी आणखीन हरभऱ्याची भाजी केली पुन्हा त्याच्यानंतर वाटाण्याची भाजी केली त्याच्यानंतर आणखीन बटाट्याची भाजी केली त्यानंतर आणखीन टमाट्याची भाजी केली बरोबर आहे तुम्ही जर हे भाज्या जर दररोज एक प्रकारची खात गेलात तर तुमच्या तोंडाला तेवढी चव येत नाही पण या सगळ्या भाज्या जर मी एकत्र केलं आणि त्याच्यापासून एक भाजी बनवली की ज्याला आपण भज्जी म्हणतो बरोबर आहे की नाही पण त्या भज्जीची चव किती चांगली असते म्हणजे त्याला चव तेवढी का बरं आली कारण त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाजी आहेत म्हणजे व्हेरिएशन ऑफ टेस्ट आहे तसं असेक्शुअलमध्ये सिंगल गॅमेट आहे त्यामुळे त्याचा व्हेरिएशनचा विषयच नाही सेक्शुअलमध्ये काय होऊ शकते व्हेरिएशन होऊ शकते ओके मग आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे असेक्शुअल रिप्रोडक्शन डज नॉट कॅरी जेनेटिक व्हेरिएशन दॅट इज मेन ड्रॉबॅक ऑफ दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन मग ह्याच्यामुळे काय होतंय एकच गॅमेट असल्यामुळं त्या ठिकाणी त्याच्या याच्यामध्ये जे व्हेरिएशन यायला पाहिजे ती येत नाही दॅट इज द मेन थिंग्स ऑफ द अस ऑर ड्रॉबॅक ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन बट दॅट इज वन मोर ॲडव्हान्टेज इज दॅट रॅपिड रिप्रोडक्शन इज द मेन ॲडव्हान्टेज ऑफ धीस असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड आफ्टर दॅट वी हॅव टू स्टडी इन डिटेल अबाउट द मोड्स ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे हे जे असेक्शुअल जे रिप्रोडक्शन आहे असेक्शुअल ह्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा प्रकार आहे एक पेशीचं वेगळं येतं बहुपेशीय म्हणजे युनिसेल्युलरचं वेगळं येतं मल्टीसेल्युलरचं वेगळं येतं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहीत करून घेणार आहोत कारण थोडीशी लाईटची जी पॉवर आहे ती थोडीशी कमी व्हायला लागली आहे त्यामुळं व्हिडिओमध्ये तेवढी
लाइट येऊ शकणार नाही त्यामुळे आपण हे जे बीट आहे हे बीट आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये जरूर घेऊया थँक यू सो मच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाइक करा तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि जर या माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राइब जरूर करा त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कमेंट मध्ये कळवा कारण तुम्ही केलेल्या कमेंट्स ह्या माझ्या त्रुटी म्हणजे जे काही त्याच्यामध्ये ड्रॉबॅक्स आले असतील ते दूर करण्यासाठी मदत करणार आहे पुन्हा एकदा मी सर्वांचे